तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कसं आम्ही व्हॅलेंटाईन्स डे साठी स्पेशल गिफ्ट बनवणार आहोत। बेसिकली माझे व्हिडिओज आर्ट अँड क्राफ्ट वर रिलेटेड असतात। आजच्या व्हिडिओत आपण बनवणार आहोत व्हॅलेंटाईन डे स्पेशल आर्ट अँड क्राफ्टचं गिफ्ट। एक्सपेन्सिव्ह लुक असणार आहे, पण खूप चीप रेट मध्ये तुम्हाला हे करायला भेटणार आहे। हे दिसतंय ना, तेच गिफ्ट बनवलं आहे मी। पण जर तुम्हाला कळायला पाहिजे की मी ते कसं बनवलं आहे, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे। पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला कळणार की मी हे एक्सपेन्सिव्ह लुकचं गिफ्ट कसं बनवलं आहे। चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये।